नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कुकिंग वॉलेट. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत झटपट असे होणारे आंबा मोदक. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी घेत आहे 1 चमचा साजूक तूप आणि त्यामध्ये टाकते आहे 1 वाटी रवा. रवा आपल्याला या तुपावर छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला रवा छान असा भाजून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रव्याचा कलरही चेंज झालेला आहे, मस्त असा. त्यानंतर यामध्ये मी टाकते आहे 2 वाट्या थोडेसे कोमट दूध. ज्या वाटीने आपण रवा इथे घेतला आहे त्याच वाटीने मी इथे दूध घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता ते हलकेसे कोमट करून या रव्यामध्ये मी टाकून घेतले आहे. छान मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये मी टाकते आहे पाऊण वाटी साखर. साखरेचे प्रमाणही आपण त्याच वाटीने घेतलेले आहे ज्या वाटीने रवा आणि दूध घेतले आहे. हे छान असे मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे मी घेतला आहे 1 फ्रेश मँगो. त्याचा या पद्धतीने असा पल्प स्लाइस मी काढून घेतले आहेत. 1 वाटीभर हा पल्प मी घेतला आहे. तो मिक्सरला छान असा बारीक करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण या मिश्रणामध्ये 1 वाटी आंब्याचा पल्प टाकून घेऊया, जो आपण मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तो टाकल्यानंतर आपण छान हे मिक्स करून घेऊया. मस्त असे छान असे मिक्स करून याची 1-5 मिनटं वाफ काढून घेऊया. आपले मोदकाचे सारण तयार झालेले आहे. इथे मी मोदक साचा घेतला आहे, त्याला आतमधून छान असे साजूक तूप लावून घेतले आहे, जेणेकरून आपले मोदक चिटकणार नाहीत. त्यानंतर मोदक साच्यामध्ये अशा प्रकारे मी आपले सारण भरून घेतले आहे. त्यानंतर आतमध्ये स्टफिंग म्हणून मी येथे डेसिकेटेड कोकोनट आणि थोडीशी पिठी साखर एकत्र करून घेतली आहे. ती स्टफिंग यामध्ये भरून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला हे स्टफिंग भरून घेऊन हे क्लोज करून घ्यायचे आहे. या प्रकारे आपला पहिला मोदक इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त दिसत आहे. आकार हे किती सुंदर असा आलेला आहे. तर फ्रेंड्स, तयार आहेत आपले ताज्या आंब्यापासून तयार केलेले मोदक. तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त दिसत आहेत. यामध्ये मी कुठलाही कलर यूज नाही केलेला आहे. आकार तर तुम्ही पाहू शकता किती मस्त आलेला आहे. तर फ्रेंड्स, नक्की ट्राय करून पहा आंबा मोदक. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.